आयचे पळय इलेक्शन पळय गेला तुमी सिनियर सिटीजनाक मात पासून तुमी इम्पॉर्टंट दिवंक ना सगळ्यांक एक बरोबर घायला. सेकंडली तांकां बसपाचें कांय ना, तांकां ट्रेनींग दिवंक ना कांय ना. तुमचो एक मनीस आसूंक जाय थिंगा तांकां सांगपा बाबा कशें प्रेस करपाचें कितें कांयच ना. एटलिस्ट नेक्स्ट इलेक्शनाक तरी तुमी कितें तरी तयारी कराय, आमचें सजेशन घे ना तेंच कराय. पळोवपाक गेल्यार दिसता हें पंचायत इलेक्शन काय दिसता. तालेगांवान लोक कितलो वाडला तुमकां खबर आहा ना. एटलिस्ट तेजे नेक्स्ट इयरांनी कितले सिनियर सिटीजन जातले तर तेंची मातशें तुमी हें कराय. म्हाका दिसता हे भाशेन जाय जाल्यार वोटर पासून वयतले हिंगाचे, तांकां हिंगा वतांक उबें रावचें पडटा. म्हाका दिसता टर्नआउट बरें जालें आनी जावपाक जाय हे भाशेन सगळ्यांनी येवपाक जाय वोट करपाक. म्हणजे आनी एक मिशन आसूंक जाय, सिनियर सिटीजनाक सेपरेट जागो आसूंक जाय थिंगा बसपाक आनी तांकां मातशें एक्सप्लेन करूंक जाय वयचे पयलीं. सारकें प्लॅन आहा थिंगा तांकां कशें कळटलें. सोशल डिस्टन्सिंग थंय भितर आसा, भायर कशें मेंटेन करतले हेजी अरेंजमेंट करूंक जाय आसली पयलींच. हां तुमकां खूब टायम आसलो इलेक्शनाक कमिशनाक करपाक, करूंक ना. एटलिस्ट नेक्स्ट इलेक्शनाक कराय, आमचें सजेशन घे. बूथ नंबर 36. हॅलो, माझं नाव किशोर शाह योकर. पार्ट 36बद्दल बोलतो आहे मी की एक अँटिसिपेट करायला पाहिजे होतं की एक फार महत्त्वाचं इलेक्शन आहे आणि वोटर टर्नआउट वाढणार आहे आणि सिनियर सिटीजन्स पण येणार आहे. तर पहिलं म्हणजे सिनियर सिटीजनसाठी वेगळी काही अरेंजमेंट नाही आहे, व्हॉलेंटियर्स पण नाही आहे तिथे तुम्ही जाऊन बघा. त्यांना गर्दीत घुसवलं आहे अक्षरशः, बसायला जागा नाही आहे. त्यांच्याबरोबर एक ॲकंपनी लागतो, जर त्यांना बटन दाबता आलं नाही हेही कोणाला माहीत नाही आहे. त्यांना बटन दाबायचं कुठे माहीत नाही आहे, कन्फ्यूज झाले. त्यामुळे काय झालं, सगळं कंजेशन सुरू झालं. नॉर्मल लोकं जी उभी होती त्यांना पण जबाबदाऱ्या असतात, घरी वेळेवर जायचं असतं, लहान मुलं असतात. 3-3.5 तास जर तुम्ही ॲव्हरेज लोकांना उभं केलं लाईनमध्ये तर कोण वोटिंग करायला येणार आहे. अर्धी लोकं माझ्या समोर घरी निघून गेली परत. मग आतमध्ये त्यांना प्रॉपर बसायची जागा किंवा त्यांच्यासाठी पाणी आणि एकच मशीन ठेवलं आहे तुम्ही, मग फायदा काय एवढं डिजिटल इंडिया बोलून. पूण एका अर्थान तुमकां अशें दिसना की ह्या वर्सा खूब म्हणजे जी गर्दी पळोवन की ह्या वर्सा बऱ्या टक्क्यान मतदान जावपाची शक्यता आसा आणि एक सरकार बरो जावपाक. असे झाल्यास काय होणार. अर्धे लोक घरी जाणार ना कंटाळून, किंवा तिथे वोटिंग करताना इफ यू आर इरिटेटेड यू मे वोट समबडी एल्स ॲट द एंड ऑफ द डे. तुमचं इथलं इरिटेशन विल फॅक्टर इन युअर वोटिंग ना. लोक कंटाळली आहेत अक्षरशः. आणि एक मशीन कसं काय ठेवलं तुम्ही. 2.5 तास मिनिमम माझा ॲव्हरेज 2.5 तास आय हॅड टू स्टँड इन क्यू. आणि माझ्यासमोर होते फक्त 10 लोक, पण सिनियर सिटीजन्सला आम्ही प्रायोरिटी द्यायला लागलो. पोलिंग स्टेशनमधलं कुठलाही ऑफिसर बाहेर येऊन काही चौकशी करत नाही आहे. प्लॅस्टिक लोकांना 2.5 तास आधीच घालून ठेवले. कुठेतरी मॅनेजमेंट झाली पाहिजे ना. सोशल डिस्टन्सिंग तर झिरो, पाणी नाही. फॉरगेट सोशल डिस्टन्सिंग, माणूस डिहायड्रेट येऊन कोसळेल आतमध्ये. पाणी नाही, व्हेंटिलेशन नाही आहे, घामाघूम झाली आहेत लोकं. आणि मेन म्हणजे सिनियर सिटीजनला गायडन्सच नाही आहे कुठे काय करायचं म्हणून. योग्य ती सुविधा नसल्या कारणान गर्दी जाता आणि नागरिकांची तक्रार या जाग्यार त्यांच्यानी मांडला. आता एक सिनियर सिटीजन इथे वोट करणार, त्याच्याबरोबर जो ॲकंपनी आहे तो दुसऱ्या स्टेशनवर आहे. म्हणजे अख्खा दिवस हेच करायचं आम्ही. बरोबर. खूप गंभीर तरेन आपली तक्रार ह्या नागरिकांक मांडली. कित्याक एका सायडीन खूप गर्दी आणि खूप वगत ते लायनीन उबे रावल्या. 2.5 वरां जाली ते सकाळच्यान हांगा रावल्या. त्याच बरोबर आनीकूय गर्दी आहा. सो ह्या लोकांक कितलो टायम लागतलो सांगूंक शकना.